देहूत मुख्यमंत्री फडणवीस बोलत असताना बाजूला ड्रोन पडलेला आहे। ड्रोन पोलिसांनी आता जप्त केला आणि ड्रोन पडल्याने आता त्या परिसरात एकच गोंधळ उडालेला आहे। देहू परिसरात ड्रोनने दृश्य घेतली जातात, विविध दृश्य चित्रित केली जातात आणि तो जो ड्रोन आहे तो देवेंद्र फडणवीस बोलत असताना शेजारी पडला। मात्र तो ड्रोन जो आहे तो आता तिथे उपस्थित पोलीस सुरक्षा रक्षकांनी जप्त केलेला आहे। आताची अत्यंत महत्त्वाची बातमी येते देहूतून। देहूत आता सध्या मोठ्या संख्येने वारकरी जमलेले आहे। प्रस्थान सोहळा पालखीचा सुरू आहे आणि या सगळ्या प्रस्थान सोहळ्यामध्ये तिथे ज्या पद्धतीने देहूतील जी चित्रित केली जातात ड्रोनद्वारे, तो ड्रोन जो आहे तो या परिसरात पडलेला आहे।